बेसिक शिकवणार आहे. चला सुरुवात करूया. चला आता मी तुम्हाला काही पलटे शिकवणार आहे, पण पलटे मी नेक्स्ट व्हिडिओ मी शिकवणार. आता तुम्हाला आहे ना एकपट आणि दुप्पट शिकवणार. चला सुरुवात करूया. आता एकपट मध्ये कसे तुम्हाला 10 शिकवलेलं, थिटा शिकवलेलं, ताक शिकवलेलं, कट शिकवलेलं, तेच त्याच्यामध्ये तेच तसंच बघा. 10 आणि 10 एकदाच आहे बघा. 10 टीट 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 कट टीट कट टीट कट 10 टीट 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 कट टीट कट टीट कट असे. ओके, मी तुम्हाला तुम्हाला नीट सांगतो. 10 तुम्हाला शिकवलं घे आणि 10 हे दोघं सोबत आले. 10 टीट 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 नंतर कट टीट टीट कट टीट कट असे. परत तसंच ते 10 असतं तो त्याच्यानंतर 10 टीट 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 कट टीट कट टीट कट हे असं आहे ना. मग त्याच्या खालची जी ओढ असते ना ते सेम असतं, नुसतं 10च्या ऐवजी ता लावायचा असतो. ता ता आपण 10 टीट टीट कट टीट कट टीट कट असं ना. पण आधी स्टार्टिंगचं 10चं नाही काढायचं, 10 काढून टाकायचं आणि सेकंड ओढला असं ता. ओके, ही एकपट झाली. एकपट तुम्हाला असं दाखवतो. असं झालं तुम्ही. ओके, जर तुम्हाला एकपट जमली असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मग मी तुम्हाला दुप्पट नीट शिकवतो. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मला सबस्क्राईब करा. आणि बेल आयकॉन आहे ना तो ऑलमध्ये सेट करा. हे सगळं फ्री आहे. आणि या इथं हा माझा भाऊ आहे आज आलेला. ह्याचा पण यूट्यूब चॅनल आहे गेमिंगचं. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे. आदित्य कासार म्हणून सेव्ह केलं आहे ह्याचं यूट्यूब चॅनलचं गेमिंगचं. त्याला सबस्क्राईब करा प्लीज. लाईक सबस्क्राईब कमेंट प्लीज. दोघांचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब तर कराच. बाय बाय.